तर महाराष्ट्राची जी ओव्हरऑल ग्रोथ स्ट्रॅटेजी पाहिजे, needs to take all of that into account, needs to play to its primarily its strengths. Some industries महाराष्ट्राला काहीही competition नाही आहे, such as entertainment. And of course, the total contribution may not be much. I mean, broadly speaking, entertainment as a whole, entire pan India पाहिलं तर about 30-40 हजार करोडचं ते total industry आहे. त्याच्यातले महाराष्ट्राचं market share would be 40-45% at least. That's not a small amount. It's about 10-15,000 crores of contribution. And all of these other industries, and Maharashtra is extremely lucky. All of these industries provide the biggest amount of employment. They're extremely inclusive industries. Services पाहिलं, entertainment पाहिलं, all of that. And therefore, Maharashtra असं नेक्स्ट 10-15 इयर्सचं जर आपण पाहिलं तर एक इकोसिस्टम क्रिएट करायला पाहिजे की हे सगळं जे ग्रोथ आहे ते अट्रॅक्ट महाराष्ट्र करू शकतं. बेसिक ॲडव्हान्टेजेस आहेत महाराष्ट्रामध्ये, ते सर्वात जास्ती महाराष्ट्र त्याचा फायदा घेऊ शकतो. ते एक पाहायला पाहिजे माझे. द सेकंड इशू इज की आपल्याला हे अप्रिशिएट करायला पाहिजे की ह्यूज अमाऊंट ऑफ चेंज होतो इंडियामध्ये. इकॉनॉमिकली लास्ट 10 वर्षात बराच चेंज झाला आहे. यू लुक ॲट द GDP नंबर्स ऑफ महाराष्ट्र पर कॅपिटा इन द लास्ट डिकेड, हे सगळं पाहिलं तर खूप मोठा चेंज होतो आपल्याकडे. आणि सिन्स आय लुक ॲट टॅक्स, आय लुक ॲट से टॅक्स ऑल्सो, द बिगेस्ट चेंज दॅट्स गोइंग टू हॅपन इन GST. What's going to happen with GST today? जी कॉम्पिटिशन होती स्टेट्समध्ये, ज्याच्यानी तुम्ही पॅकेज स्कीम ऑफ इन्सेंटिव्समध्ये तुम्ही काही काही इन्सेंटिव्स देत होता, द ओव्हरऑल फ्लेक्सिबिलिटी ते इन्सेंटिव्स देण्यात वॉज व्हेरी व्हेरी लिमिटेड टू द स्टेट गव्हर्नमेंट, एक्स्ट्रीमली लिमिटेड. काय होतं की तुम्ही फक्त इन्सेंटिव्ह देऊ शकत होता आणि मटेरियल इन्सेंटिव्ह जो होता तो देऊ शकत होता VAT-साठी, सेल्स टॅक्ससाठी. आता काय होणार आहे की आणि ते हे रेलेव्हंट जे इन्सेंटिव्ज आहेत ते जात होते ओन्ली मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीजसाठी. पण GST आल्यामुळे जे फ्लेक्सिबिलिटी जी गव्हर्नमेंटला मिळणार आहेत, आणि नॉट ओन्ली महाराष्ट्र गव्हर्नमेंट, अँड महाराष्ट्र गव्हर्नमेंट नीड्स टू बी अवेअर ऑफ दिस, जी फ्लेक्सिबिलिटी बाकीच्या स्टेट्सला मिळणार आहे टू गिव्ह इन्सेंटिव्स टू नॉन मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर्स विच आर मोस्ट एम्प्लॉयमेंट क्रिएटिंग सेक्टर्स अँड ऑल ऑफ दॅट, ती फ्लेक्सिबिलिटी खूप वाढणार आहे. आणि महाराष्ट्र आज सर्व्हिसेस इंडस्ट्रीमध्ये तरी पुढे आहे आणि राहायला ट्राय करतो आहे, is primarily on account of the fact की बाकीचे स्टेट्स जास्ती इन्सेंटिव्ह देऊ शकत नाही. महाराष्ट्र हॅज अ इनहेरंट बेनिफिट, ॲडव्हान्टेज आहे महाराष्ट्रामध्ये बिकॉज ऑफ द हिस्ट्री. पण पुढे जाता जे अग्रेसिव्ह स्टेट्स आहेत, आय एम शुअर गुजरात और एनी अदर स्टेट्स विथ GST कमिंग इन, ओके, त्यांचा एंटायर अग्रेशन वुड बी व्हेरी व्हेरी डिफरंट. ओके, आणि ते महाराष्ट्राला कळायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये जी इकोसिस्टम जी क्रिएट झाली आहे, ॲडव्हान्टेजेस जे आहेत ते ॲज आय सेड अर्लियर ते त्यांना घेऊन आणि इन्सेंटिव्ह स्कीम्स परत पाहायला पाहिजे टू अट्रॅक्ट. थर्ड आस्पेक्ट इज की महाराष्ट्र मोस्ट कमर्शियल स्टेट आहे. रेकग्नाइज द फॅक्ट की महाराष्ट्र मॅन्युफॅक्चरिंग स्टेट नाही आहे, सर्व्हिसेस सेक्टर आहे. आणि सर्व्हिसेस सेक्टरमुळे महाराष्ट्राकडे सर्वात जास्ती ॲडव्हान्टेज आहे, कारण दॅट शोज ह्यूज अमाऊंट ऑफ मिडल क्लास जो ग्रोथ होतो आहे अँड ऑल ऑफ दॅट, ह्यूज अमाऊंट ऑफ एम्प्लॉयमेंट. आणि माझ्या हिशोबाने इंडस्ट्रीयल तर पाहिलाच पाहिजे महाराष्ट्राने, आणि ते येईल. आणि त्याच्या जे पाहायला पाहिजे ते आय विल एनिवे टच अपॉन अ लिटल लेटर. बट सर्व्हिसेस सेक्टरकडे महाराष्ट्राने आणखीन पाहायला पाहिजे. आणि देर आर सर्टन पॉलिसीज विच आर स्लाइटली झेनोफोबिक, म्हणजे जे बाहेरचे हे करत नाही ते थोडे पाहायला पाहिजेत महाराष्ट्राने. इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये महाराष्ट्र आधी खूप पुढे होतं
ॲटलिस्ट माझं परसेप्शन आहे की वन इज बिकॉज ऑफ द शिअर विजनरी स्टेप्स दॅट महाराष्ट्र डिड. MIDC, land acquisition that Maharashtra legislations had, that Maharashtra had, and all of that. But a large part of it was because of the fact that international trade मध्ये महाराष्ट्राला काही alternatives नव्हता लोकांना. Any person who wanted to touch India on the western side needed to come to major ports in Maharashtra, Mumbai and the JNPT. Okay. आजच्या तारखेला दॅट एंटायर मोनोपॉली जी आहे, ओके, ती थोडी डायल्यूट और सिग्निफिकंटली डायल्यूट झाली. आता आजच्या तारखेला वाईल JNPT इज देअर आणि मुंबई पोर्ट इज देअर, देअर कॉम्पिटिटिव्हनेस बराच रिड्यूस झाला आहे. आणि अ लार्ज पार्ट ऑफ नॉर्दर्न ट्रेड गेट्स रूटेड थ्रू गुजरात. इफ महाराष्ट्राने पोर्ट सेक्टर, कनेक्टिव्हिटी ऑफ द पोर्ट, लॉजिस्टिक्स, आणि महाराष्ट्राचं सर्वात जास्ती वन ऑफ द लार्जेस्ट सर्व्हिसेस सेक्टर इज ऑल्सो लॉजिस्टिक्स, हे जर पाहिलं आणि ह्याला जर फोकस केला, क्रिएटिंग दॅट इन्फ्रास्ट्रक्चर, महाराष्ट्रामध्ये जनरल इंडस्ट्रियल काइंड ऑफ ग्रोथ जनरली होईल. आज प्रॉब्लेम आहे की JNPTचं कपॅसिटी एवढी kind of use होत नाही because a large part of it is going to Mundra and other places. Reason is connectivity from the port, evacuation from the port, and all of that infrastructure Mundra मध्ये equally नाही तो better आहे. आणि all of the northern kind of logistics trade, significant part is moving from Mumbai to other places. Maharashtra needs to create that ecosystem. Maharashtra needs to also look at the new sectors which are going to come in place. Free trade warehousing zone, it's part of SEZ legislation. But I mean, at a generic level, horribly managed by the ministry, the central government. That entire SEZ legislation, and hopefully as we go along थोडंसं semblance येईल त्याच्यामध्ये की कसं हँडल व्हायला पाहिजे. पण फ्री ट्रेड वेअरहाऊसिंग झोन जो एक पार्ट आहे SEZ मधला, महाराष्ट्र इज बेस्ट इक्विप्ड टू हँडल इट. आणि टू लुक ॲट दॅट अ टॅक्स पॉलिसी इन लाईन विथ इट. व्हॉट इज फ्री ट्रेड वेअरहाऊसिंग झोन? दुबई सारखं स्टेट और दुबई सारखं नेशन इज नथिंग बट अ started off as a trading and warehousing zone and has reached wherever it is. So that particular zone has immense possibilities to create employment, to create the trade infrastructure, logistics infrastructure साठी, with the Delhi-Mumbai industrial corridor जे येत आहे, the freight corridor जे येत आहे, to kind of leverage on all of that. आणि माझ्या हिशोबाने एक विजन स्टेटमेंट बनवायला पाहिजे, लुकिंग ॲट दिस एंटायर फ्री ट्रेड वेअरहाऊसिंग झोन ॲज अन इंडस्ट्री अँड अ कॉन्सेप्ट, ते पाहायला पाहिजे. तर आय मीन, आय डोंट नो वेदर आय एम टेकिंग ऑल ऑफ माय टाईम, पण ॲट अ बेसिक लेवल महाराष्ट्र नीड्स टू रेकग्नाइज दॅट इट्स अ स्पेशल स्टेट. जे ॲडव्हान्टेजेस महाराष्ट्राकडे आहेत ते कोणाकडेही नाही आहे. Regardless of what Gujarat and the much touted Gujarat growth, okay, and commendable, there's no doubt about it. पण महाराष्ट्राकडे जे ॲडव्हान्टेजेस आहेत, जर जस्ट महाराष्ट्राने थोडं विजन, थोडं फोकस, थोडं कोएझिव्हनेस दाखवला, बराच पुढे जाईल. महाराष्ट्राच्या टॅक्स पॉलिसीमध्ये थोडे क्लिंचेस आहेत. महाराष्ट्राने मेगा प्रोजेक्ट्स आणि नॉर्मल प्रोजेक्टसाठी एक आपली पॅकेज स्कीम ऑफ इन्सेंटिव्स काढली आहे. विजनरी पॉलिसी. महाराष्ट्र वन ऑफ द फर्स्ट टू स्टार्ट ऑफ विथ दॅट विजनरी. पण उगाचच इन द VAT साईड, फायनान्स साईडमध्ये VAT क्रेडिट रिस्ट्रिक्ट करणं फॉर मेगा प्रोजेक्ट्स और इवन अदरवाईज, ऑल ऑफ दॅट डायल्यूट्स. आणि इट्स लाईक माझ्या हिशोबाने, आणि इवन दॅट आय एम अ टॅक्स, जे पॉसिबली चुका केल्या वोडाफोन रिलेटेड काइंड ऑफ अमेंडमेंटसाठी,
तीच चूक महाराष्ट्राने VAT क्रेडिट रिस्ट्रिक्ट करून केली. आणि ज्या चुका केल्या त्या थोड्याशा जर नॉर्मल आणि सेम्बलन्स आणलं, आय एम एक्स्ट्रीमली बुलिश ऑन महाराष्ट्र, की महाराष्ट्र वुड बी एबल टू गार्नर largest amount of market share in the growth that industry will get in the future. The only thing Maharashtra needs to do is get its vision and have cohesive policies to support this growth. That would be my overall list. And look at services sector, look at industrial sector, which is the more inclusive growth than anything else. That would be my message, really.